या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आडाळी MIDC लॉंग मार्चला तुफान प्रतिसाद। कणकवलीतील 25 वर्षीय तरुणाचा संशयास्पद मृत्यू आणि शहीद शेषनाथ वाडेकर यांचे पुत्र वैद्यकीय मदतीच्या प्रतीक्षेत। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाळ मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। गोवा मुक्ती लढ्यात 1955 साली तेरेखोल सत्याग्रहात धारातीर्थी पडलेले शेषनाथ वाडेकर यांचे पुत्र जयंत वाडेकर यांची प्रकृती अत्यवस्थ बनली आहे। उल्हासनगर, मुंबई येथील एका खासगी हॉस्पिटलात ते व्हेंटिलेटरवरती आहेत। गोवा आणि महाराष्ट्र सरकारनं किमान वैद्यकीय मदत करावी अशी अपेक्षा या हुतात्म्याच्या कुटुंबियांनी केली। पाहूयात। भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर गोव्याला मुक्ती मिळवून देण्यासाठी देश पातळीवर सत्याग्रह सुरू झाला होता। त्यात देशभरातून मोठ्या संख्येनं सत्याग्रही वेगवेगळ्या सीमाभागातून गोव्यात दाखल झाले होते। 1955च्या सत्याग्रहात तेरेखोल मार्गे गोव्यात दाखल झालेल्या सत्याग्रहींपैकी हिरवे गुरुजी आणि शेषनाथ वाडेकर यांना तेरेखोल इथं हौतात्म्य प्राप्त झालं होतं। सध्या या ठिकाणी गोवा सरकारतर्फे हुतात्मा स्मारकाचं काम सुरू आहे। अलीकडेच गोवा मुक्ती हीरक महोत्सवानिमित्त मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी हिरवे आणि वाडेकर कुटुंबियांना आमंत्रित करून त्यांचा गौरवही केला होता। माझे सासरे म्हणून ते नेहमी श्रेष्ठच आहे, कारण का ते स्वातंत्र्य सैनिक आहे आणि आमचं गोवा त्यांनी स्वातंत्र्य केलं ह्याच्याबद्दल मला अभिमान आहे आणि त्यांचा मला खूप अभिमान आहे। ते किती श्रेष्ठ होते, किती कसे काय करायचे, त्यांना शिक्षणाची किती आवड होती, काय होती हे नेहमी मला त्या सांगायच्या। त्यांना शिक्षणाची खूप आवड होती म्हणून मी माझ्या मुलाला शिक्षण दिलं, कारण का माझ्या मुलांनी पण शिक्षण घ्यावं अशी माझी अपेक्षा होती। आमच्याकडे एक लक्ष्मीबाई म्हणून बाई आहे, ती नेहमी मला रोज, आता मी गेली राहायला तर मला रोज सांगायची शेषनाथ वाडेकर म्हणजे एखादा राजा माणूस आणि त्या माणसासारखा माणूस नाही अख्ख्या जगात मिळणार, असं ती बोलायची नेहमी। एक लक्ष्मीबाई म्हणून एक बाई आहे, ती मला नेहमी सांगायची तुझ्या सासऱ्यासारखं कोणच नाहीये, तुझा सासरा एवढा दयाळू होता का अख्ख्या गरीबांना लगेच तो मदत करायला धावायचा। म्हणजे कोण समजा एखादा माणूस गेला तर त्याला राखलं दे, कुठे काय दे सगळं, आणि गरिबांसाठी खूप धावणारा माणूस होता। म्हणजे एक गावात राजा माणूस म्हणून प्रसिद्ध होता आणि अजून सुद्धा त्याला राजा म्हणून बोलतात। आज लोक बोलतात आज शेषनाथ वाडेकर असते तर आमचा गाव असा दिसला नसता, हे नेहमी त्यांची वाक्य असतात। या दोन्ही कुटुंबियांची मोठी फरफट झाली होती। मागच्या वेळेस 22 सालापासून 21 सालापासून त्यांना ब्रेन स्ट्रोक आला होता, पण आम्हाला तर एवढा समजण्यात नाही आला, तर ते जराशे हे होत होते पण आम्हाला काय एवढं कळलं नाही। गेल्या वर्षी 15 ऑगस्टला आम्ही त्यांना ब्रेन स्ट्रोक आला तर आम्ही त्यांना जबरदस्तीने ते सन्मान पत्र आणि सन्मान चिन्ह घेण्यासाठी घेऊन गेलो गोव्याला। मुलांनी त्याच्यासाठी गाडी केली होती, का आपल्या वडिलांना सुरक्षित नेता यावं असं। गोवा सरकार किंवा भारत सरकारकडून कुटुंबातील एखाद्या सदस्याला सरकारी नोकरी किंवा घरासाठी भूखंड मिळाल्यास काही प्रमाणात स्थिरता मिळाली असती, अशी भावना या कुटुंबियांनी व्यक्त केली आहे। खरं सांगायला तर आता स्मारकाची अवस्था खूपच हे आहे,
बिकट आहे, फार बिकट आहे त्याची अवस्था. आणि माझी अपेक्षा आहे की आम्हाला त्या स्मारकाच्या बाजूला जर का हे म्हणजे त्यांची जी मुलं आहेत शेषनाथ वाडेकरांची ती प्रत्येकाला 3-3 गुंठे जरी जागा मिळाली तरी आम्हाला ते स्मारक रिबिल्ड करता येईल आणि ते जरा चांगलं आम्हाला सुसज्ज करता येईल. स्मारक 5.5 एकरची जागा आहे, शाळेच्या ट्रस्टीच्या अंडर आहे ती. आणि तिकडे पाठीमागे रिसॉर्ट वगैरे बांधलेले एका अर्थी त्याच्यावरती आता अतिक्रमण व्हायची वेळ आलेली आहे. आणि ती जागा कदाचित उद्या उठून एखाद्या रिसॉर्ट मध्ये स्मारक बनेल. आम्हाला एक गार्डन करायचं आहे आजोबांच्या नावाने, जेणेकरून त्यांचं नाव पण राहील तिकडे. स्मारकाच्या बाजूला गार्डन असेल तर ऍटलिस्ट लोक येऊन खेळतील, मुलं लहान मुलांना त्यांची आठवण तरी राहील की शेषनाथ वाडेकरांचं हे स्मारक होतं म्हणून. शेषनाथ वाडेकर यांचे पुत्र जयंत वाडेकर हे गेल्या अनेक वर्षांपासून आजारी आहेत. सध्या त्यांची प्रकृती अत्यवस्थ बनल्यानं त्यांना उल्हासनगर मुंबई इथं खासगी इस्पितळात दाखल केलं असून ते व्हेंटिलेटरवर आहेत. या परिस्थितीत सरकारकडून किमान वैद्यकीय उपचारासाठी मदत झाली असती तर बरं झालं असतं, अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. आम्हाला म्हणजे काय गव्हर्नमेंटकडून कोणत्याही प्रकारचं सहकार्य मिळालं नाही. मुळात म्हणजे माझ्या सासूला पण मिळालं नाही आणि आम्हाला पण मिळालं नाही. त्यामुळे आम्हाला एवढीच खंत आहे का आम्हाला गोवा गव्हर्नमेंट महाराष्ट्र सरकारने आम्हाला काहीतरी मदत करावी वैद्यकीय, कारण आमची एवढी कॅपॅसिटी नाही का एवढा आमचं खर्च करू शकू. देशासाठी किंवा राज्यासाठी कुठलीही अपेक्षा न ठेवता आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांच्या कुटुंबियांना सरकारसमोर अशा पद्धतीनं मदतीसाठी हात पसरण्याची वेळ येणं हे दुर्भाग्यच म्हणावं लागेल. गोवा आणि महाराष्ट्र सरकार याची खरोखरच दखल घेणार आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. प्रुडंट मीडियासाठी मुंबई प्रमुख सागर चव्हाण. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. आडाळी MIDCचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. 210 कोटींचा प्रकल्प लवकरच सुरू होईल आणि हजारो तरुणांना याचा रोजगार मिळेल. मात्र काही लोक चुकीच्या पद्धतीने आपल्या सरकारची बदनामी करू पाहत आहेत, असं विधान मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय. पाहूयात. एक गोष्ट अशी आहे की ह्या MIDC वर 1 रुपयाचं सुद्धा काम झालं नव्हतं. त्या काळामध्ये रस्त्यांची कामं मंजूर करून घेण्यापासून प्रत्येक गोष्ट मी करत असताना जो KTZ झालेला होता, त्याच्यामुळे पुढच्या गावांचं जे शेतीचं पाणी जाणारं अडलेलं होतं, तो मुद्दा सुद्धा मी चर्चा केलेला आहे. आणि आता तिलारीच्या रिझर्व्ह मधलं पाणी घेण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या पाण्याचा मोठ्या प्रमाणात वापर झाला पाहिजे, कारण त्याला जेवढा एका मोठ्या स्टील प्लांटला लागतं एवढ्या मोठ्या प्रमाणात हे पाणी आहे. कारण ते एका इंडस्ट्रीला जाणार होतं आणि ती इंडस्ट्री नंतर नुकसानीमध्ये गेली. हे लक्षात घेऊन तिथं आणि मोठे मोठे उद्योग आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय. पहिल्या टप्प्यामध्ये 200 उद्योगांसाठी जाहिरात दिली होती, पण फक्त 51 उद्योग येऊ शकले. आणि त्यातल्या 24 तर पैसे भरायला सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे ते भरले जातील. त्याच्यानंतर एक परदेशातली कंपनी आहे, त्याची जवळजवळ 100 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याला 351चा रोजगार मिळण्याच्या संदर्भात सुद्धा त्यांचे करार झालेले आहेत महाराष्ट्र शासनाशी. हे तर करार गेल्या महिन्यात झाले. त्यांना मुळातच माहिती नाही की काय झालेलं आहे. म्हणजे मला त्यांच्याबद्दल काही माझ्या मनामध्ये वाईट नाही. ते आंबोलीच्या कार्यक्रमाला आले, तिथे त्यांनी भाषण केलं की तुम्ही ताजचा प्रश्न सोडवा. ताजचा प्रश्न त्यांनी भाषण करण्यापूर्वी 1-1.5 महिन्यापूर्वी मी सोडवलेला होता. परंतु मला अशा गोष्टींचं जाहिरात करण्याची एकतर सवय नाही. आपण शेवटी लोकांसाठी काम केलं पाहिजे आणि म्हणून आज सगळीकडे कामं चालू आहेत. MIDCचं जसं काम आहे तसं दोडामार्गमधल्या हॉस्पिटलचं काम चालू आहे. त्या ठिकाणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे. त्या ठिकाणच्या पंचायत समितीला नवीन इमारत दिलेली आहे. मी सातत्याने काम करत असतो. याला नवीन सभागृह दिलेलं आहे दोडामार्ग तालुक्याला. त्याच्यानंतर नवीन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस दिलेलं आहे. अशा मी असंख्य कामाची यादी वाचून टाकू शकतो. शेवटी रोजगार हा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे चांगल्या इंडस्ट्रीज आमच्या जिल्ह्यामध्ये याव्या याच्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहिलेलो आहे. आणि तुम्ही साधं उदाहरण घ्या, मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो ते होताना किती इंडस्ट्रीज होत्या कुडाळमध्ये आणि एकदा शांतता प्रस्थापित झाल्यानंतर कितीतरी इंडस्ट्रीज आलेल्या आहेत कुडाळमध्ये.
परंतु कुडाळच्या जागेचा रेट हा आढाळीच्या जागेच्या निम्मा आहे, कारण आढाळी नवीन MIDC आहे आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांना अट्रॅक्शन करण्याच्या दृष्टीने आम्ही आता हा रेट सुद्धा कमी करण्याचं उद्योग मंत्र्यांनी मान्य केलेलं आहे. लवकरच ती मीटिंग होईल आणि हा रेट कमी झाल्यानंतर अधिकच्या बऱ्याचशा इंडस्ट्रीज येऊ शकतील. मोठ्या इंडस्ट्रीज येत असताना मी त्यांना सुद्धा सांगितलं की मोठ्या इंडस्ट्रीजने जर वेळेवर करार केले नाही तर त्यांना सुद्धा नोटिसा द्या, कारण मोठ्या इंडस्ट्री आल्याच पाहिजेत, तर मग लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार. आणि त्याच्यामुळे आमचं निश्चितपणे हे ध्येय आहे की लोकांना जास्त प्रमाणात हे मिळालं पाहिजे, तर मोठ्या इंडस्ट्रीज तिथे आल्या पाहिजेत. एवढंच नाही तर काही इंडस्ट्रीज आता आलेल्या आहेत, म्हणजे एक सोलार पॅनलची इंडस्ट्री आहे, तर त्यांना स्वतःच्या मालकीची 50 एकर जागा पाहिजे, ती सुद्धा घेऊन देण्याची मी व्यवस्था करतोय. शेवटी असं आहे की आपण काम करत राहायचं. ज्यांना टीका करायची ते टीका करत राहणार, सत्तेत असून सुद्धा ते काम करू शकत नाही आणि म्हणून ते टीका करतात. आणि मला एवढंच सांगायचं आहे की थोडंसं धीर धरायला लागतो. अतिशय चांगल्या इंडस्ट्रीज येतील आणि केवळ आम्ही नोकऱ्या देतो म्हणून सांगून काही मुलांचं रजिस्ट्रेशन करून घेतलं जातं. असं करता कामा नये. त्या ठिकाणी जी शासकीय यंत्रणा आहे त्यांच्याकडून सगळ्यांची नावं नोंदवण्याचा उपक्रम राबवला जाईल आणि स्थानिक लोकांना रोजगार देण्याबद्दलच्या योग्य ते निर्देश हे तिथे येणाऱ्या इंडस्ट्रीजना देण्यात येतील. मला काय आहे की हे बघा, लोकांना भडकवणं फार सोपं असतं, परंतु त्यांना समजुतीने सांगणं फार कठीण असतं. आणि त्याच्यामुळे आता आम्ही मार्च काढला म्हणून या इंडस्ट्रीज आल्या असं जर कोण जाहिरात करणार असेल तर या इंडस्ट्रीचे करार 1 महिन्यापूर्वी झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे आता जी पहिली इंडस्ट्री येईल ज्याच्यामध्ये 350 लोकांना रोजगार मिळेल, त्याच्या कराराची मी तुम्हाला तारीख दाखवतो कधी करार झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही जर लॉंग मार्चमुळे काय केलं असतं तर मग हा 1 महिन्यापूर्वी हा उद्योग का आला हा प्रश्न असतो. 25 लोकांना ऑलरेडी पत्र दिलेले आहेत एकांपैकी, आणि त्याच्यामुळे त्या लोकांनी शेवटी हे खाजगी उद्योजक असतात, त्यांनी त्याचे पैसे भरले पाहिजे, आपली इंडस्ट्री सुरू केली पाहिजे आणि ती एक प्रक्रिया असते आणि ती प्रक्रिया चालू आहे. आता इंडस्ट्रीजना अलॉटमेंट झालेली आहे, म्हणजे इंडस्ट्रीज येणार, मग त्याचं श्रेय आपल्याला घेण्यासाठी जर कोणी प्रयत्न केला तर तो त्यांच्या काम करण्याचा पद्धत आहे. मी अशा तऱ्हेने कुठलंही काम करत नाही, लोकांसाठी नेहमी काम करत आलोय आणि निश्चितपणे जास्तीत जास्त रोजगार निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मुळातच असं आहे की विरोधी पक्षाची भूमिका नेहमी त्या ठिकाणी वठवत राहणार, त्याच्याबद्दल त्यांना दोष देण्यात अर्थ नसतो. अशा प्रकारची जी लोक असतात त्यांची नोंद ही पक्षाने घेतली पाहिजे आणि पक्षश्रेष्ठीने घेतली पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप युतीचं राज्य आलेलं आहे, त्याच्यामुळे युतीबद्दल किती चांगला मेसेज लोकांमध्ये गेला पाहिजे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि असे वागणारी जर लोक असतील तर त्यांना कोणी चिथावणी देते का याची चौकशी सुद्धा वरिष्ठांनी घेतली पाहिजे आणि त्यांच्यावर योग्य ती ऍक्शन झाली पाहिजे असं मला वाटतं. अर्थात हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, ते योग्य दखल घेतील याची मला खात्री आहे. काल 10 ते 15 सरपंच हे माझ्या बरोबर ज्याला MIDCची मीटिंग झाली त्याला मुंबईत होते, ते सुद्धा उद्याच्या मोर्चात असणार. कारण रोजगारासाठी मोर्चा आहे तर त्या तरुण मुलांना सुद्धा बरं वाटलं पाहिजे, हे त्यांचं सुद्धा काम आहे आणि त्याच्यामुळे ते सहभागी होणार. पण ते इथे येऊन गेले, त्यांनी बघितलेलं आहे की कशा रीतीने पॉझिटिव्ह उद्योग मंत्र्यांनी हे केलेलं आहे, ऍटिट्यूड दाखवलेले. बघा, मी तक्रार करणारा मनुष्य नाही, मी नेहमी काम करत असतो. तुम्ही जर माझ्याकडे मुंबईला आलात तर तुम्ही एवढ्या माणसांना मी बघतो, एवढी कामं करतो, मला घरी ब्रेकफास्टला घेता येत नाही, त्यांनी ऑफिसला जाणं गाडीत ब्रेकफास्ट करतो. शेवटी माणसाने किती काम करायचं याला मर्यादा असतात. माझ्याकडे दुसरे 2 जिल्हे दिले, त्यांना जर खरोखर वाटत होतं तर त्यांनी मागणी करायला पाहिजे मला पालकमंत्री करा म्हणून. जिल्ह्याचा काय पालक मी पूर्वी सुद्धा पालकमंत्री करून दाखवलं, पुन्हा एकदा दाखवलं होतं. त्यांचाच आग्रह होता ना मला दुसऱ्या ठिकाणी पाठवण्याचा. मग तिथं पालकमंत्री म्हणून मी किती कामं केली ते त्यांनी जाऊन तिथं बघितलं पाहिजे. कोल्हापूरचा कशा रीतीने काय पालट होतं, तिथं कॉन्क्रीटचे रस्ते होतात. शेवटी असं आहे की प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्री दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते कॉर्डिनेशन त्या स्टेजला करायला लागतं. मी पालकमंत्र्यांची निश्चितपणे बोलेन आणि सुद्धा काय करता येत असेल तर ते निश्चितपणे करेन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ
चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. आडाळी औद्योगिक क्षेत्रात गेल्या 12 वर्षात एकही उद्योग न आल्याच्या निषेधार्थ आज लाँग मार्च काढण्यात आला. या मोर्चात स्थानिक आमदार दीपक केसरकर यांच्यावरती राजन तेली आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी निशाणा साधलाय. पाहूयात. 3 वेळा आमदार आहेत ते, बरीच वर्ष मंत्रीपद भोगलंय त्यांनी, पण ते फक्त आपली खुर्ची सांभाळण्यासाठी आहेत का मला कळत नाही. परंतु हा विषय त्यांच्या मतदारसंघातला आहे आणि तो आज सोडवला गेला पाहिजे होता, परंतु तो सोडवला गेलेला नाहीये. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की महाविकास आघाडीच्या सत्तेच्या दरम्यान ह्या ह्याच्यात आपल्या या आडाळी MIDC साठी जाहिरात निघाली होती, इंटरव्ह्यू झाले होते, परंतु त्यात खो कोणी घातला हे सुद्धा पत्रकारांनी शोधण्याची गरज आहे आणि लोकांसमोर आणण्याची गरज आहे. आता जर मला तुम्ही त्यांच्यावर बोलायला लावलं तर मी सांगेन की 13 वर्षातली यादी तुमच्या समोर मी ठेवीन. जी जी आश्वासनं दिली, अमेझॉन पार्क असू देत, इथलं फिशरीज विलेज असू देत, इथे टॉय ट्रेन असू देत, जे जे काही जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण केली. राजन दिली तर तुमचा आढावा आलेला नव्हता. तर ही आश्वासनं जी 13 वर्षात दिली त्याचं काय झालं त्याचं उत्तर त्याने द्यावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. 2013ला नारायण राणे उद्योगमंत्री असताना आडाळी MIDCला मंजुरी मिळाली. ग्रामस्थांनी 8 महिन्यात 75% क्षेत्र शासनाच्या ताब्यात दिलं. 10 वर्षात सर्व पक्षांची सरकार येऊन गेली पण MIDC सुरू झाले नाही. आजचा मोर्चा इतर कोणी नाही तर स्थानिक जनतेनं हायजॅक केला असं मत कृती समिती अध्यक्ष पराग गावकर यांनी केलंय. पाहूयात. धन्यवाद. सर्वप्रथम सर्व या लॉंग मार्च मध्ये सहभागी झालेले तरुण तरुणी, महिला आणि सर्व ग्रामस्थांचं मी मनापासून या ठिकाणी आमच्या कृती समितीच्या वतीने आभार मानतो. मित्रांनो, गेली 10 वर्ष 2013 मध्ये या MIDCला मंजुरी मिळाली. महाराष्ट्राच्या इतिहासातील ही एकमेव MIDC अशी आहे की अवघ्या 6 महिन्यामध्ये या MIDCला तत्कालीन उद्योगमंत्री नारायण राणे साहेब यांनी मंजुरी दिली. आणि या कोकणाच्या इतिहासातील हा गेल्या 20 वर्षातला असा एक प्रकल्प आहे की आज जर आपण बघितलं त्यावेळी जे प्रकल्प, तथाकथित विकासाचे जे प्रकल्प कोकणामध्ये मंजूर होत होते किंवा प्रस्तावित होत होते, या सर्व प्रकल्पांना स्थानिक जनतेकडून वेगवेगळ्या मुद्द्यावरनं विरोध होत होता. परंतु आडाळी MIDC हा एक असा प्रकल्प तिथे आम्ही स्वतःहून प्रस्ताव दिला आणि अवघ्या 8 महिन्यामध्ये 75% पेक्षा अधिक क्षेत्र हे महामंडळाच्या आम्ही ताब्यात दिलं. मित्रांनो, मला सांगा, तेव्हा 1.5 ते 2 वर्षामध्ये जर एखादं क्षेत्र ताब्यात येत असेल तर पुढच्या 1.5 ते 2 वर्षात किती काय पलटवायला पाहिजे. परंतु भूक, भाकरी आणि नोकरी या प्रश्नांची चाड नसणारे जेव्हा राज्यकर्ते जन्माला येतात त्यावेळी ह्या अडचणी वाढतात. म्हणून मी म्हणतो की गेल्या 10 वर्षामध्ये सर्व पक्षांची सरकार येऊन गेली. सर्व पक्षांच्या सरकारांच्या अजेंड्यावरती, राजकीय पक्षांच्या अजेंड्यावरती हा विषय यायला पाहिजे होते. परंतु आज एक चांगली गोष्ट घडली. मी सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी स्वतःहून या मोर्चाला पाठिंबा दिला. आजही माझी त्यांना हीच विनंती आहे की राजकारण काही असू दे, आजही टीका होईल की हा मोर्चा हायजॅक केला, होईल, होणारच आहे. हा जर मोर्चा कोणी हायजॅक केला असेल तो इथल्या स्थानिक जनतेने हायजॅक केलेला आहे, स्वतःच्या रोजीरोटीच्या प्रश्नासाठी केलेला आहे. त्यामुळे हा जो आवाज आहे हा जनतेचा आवाज आहे आणि हा जनतेचा आवाज सर्वच राजकीय पक्षांच्या अजेंड्यावरती प्राधान्यक्रमाने घ्यायला पाहिजे. म्हणून ही सर्व जनता, या जनतेच्या वतीनं मी आज तुम्हाला सांगतोय की तुम्ही न्याय द्या, राजकारण काही असू दे. एखाद्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाजूला 15 किलोमीटर वरती जर एवढं
औद्योगिक क्षेत्र असेल तर त्याचा विकास किती गतीने व्हायला पाहिजे होता. आज कितीतरी उद्योजक आघाडीमध्ये येतात. मी आता अधिक सखोलात जात नाही, जर वेळ आली तर त्याबद्दल सुद्धा मी बोलेन. 2017 मध्ये माझ्याकडे एका उद्योजकाने संपर्क केला. विचार करा, 2017 मध्ये त्या उद्योजकाला आढाव एमआयडीसी मध्ये 25,000 स्क्वेअर मीटरची जागा पाहिजे होती, 250 लोकांना थेट रोजगार देण्याचं. तो माणूस 2022 पर्यंत माझ्या संपर्कात होता. 2022 मध्ये मी तेव्हा त्याला संपर्क केला, तेव्हा त्यांनी सांगितलं की सॉरी साहेब, तुम्ही खूप मेहनत घेतली आमच्यासाठी, परंतु माझा नाविलाज झाला. मला ते युनिट दुसरीकडे सुरू करायचं होतं आणि ते सुरू करण्यासाठी मला कारवारच्या परिसरामध्ये जागा मिळाली. नुकसान कोणाचं झालं? कोणाचं झालं नुकसान? आम्हा सर्वसामान्य जनतेचं नुकसान झालं ना. अशी मी कितीतरी उदाहरणं देऊ शकतो की या अनास्थेमुळे, केवळ अनास्था, या एका अनास्थेमुळे आज इथल्या हजारो तरुण तरुणी रोजगाराच्या संधी हातात आहेत. आज इथला तरुण रात्री अपरात्री जेव्हा गोव्याच्या हद्दीतून प्रवेश करून आतमध्ये जातो, सकाळी जेव्हा जातो तेव्हा तो आपल्या घरी येईपर्यंत त्याचे आई वडील पालक भाऊ बहीण हे अस्वस्थ असतात की नाही? हे अस्वस्थ असतात की आपला गेलेला मुलगा परत सुखरूप घरी येणार की नाही. अलीकडच्या काळामध्ये मोरगावमध्ये आमचा एक तरुण सकाळी रात्रीची शिफ्ट आटून येत होता, गोव्याच्या हद्दीमध्ये ऍक्सिडेंट झाला, जाग्यावरती गेला. जबाबदार कोण? म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो, आता या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे सर्व पदाधिकारी पण आहेत. नम्र विनंती आहे या सगळ्या मोर्चाच्या वतीनं की आपण हा पुढाकार घ्या, राजकारण बाजूला राहू दे आणि चांगली एक उद्योग नगरी या परिसरामध्ये येऊ दे. आम्ही सर्वजण तयार आहोत आणि जो करणार त्याला न्याय निश्चितपणे देणार, अशा पद्धतीची भूमिका मी या ठिकाणी आज व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. आडाळी स्थानिकांनी तातडीनं जमिनी दिल्या पण रोजगार काढला, घोडं कुणामुळे अडलं, खो कोणी घातला हे पण समोर आलं पाहिजे असं मत काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी व्यक्त केलं आहे. ते उपस्थित असलेले सगळे मान्यवर, आजचा जो लॉंग मार्च होता तो आडाळी MIDC मध्ये रोजगाराच्या संधी तरुणांना उपलब्ध व्हाव्यात यासाठी होतं. गेल्या 10 वर्षामध्ये या आडाळी MIDC ची घोषणा झाली, त्यानंतर एका वर्षामध्ये तिथल्या जनतेने जमिनी सरकारच्या ताब्यात दिल्या. एवढ्या तातडीने जमिनी देण्याचा प्रकार आपल्या कोकणामध्ये होताना दिसत नाही, परंतु आडाळीमध्ये हे झालं. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये तिथे काही एक रोजगार तिथे आजपर्यंत निर्माण झालेला नाही. मला एवढंच सांगायचं आहे की हा रोजगार का निर्माण झाला नाही, काय कुठे अडलं, कुठे गोडं पाणी खात आहे. ज्या काही हल्लीच्या काळामध्ये ऍडव्हर्टाईज निघाली, ती ऍडव्हर्टाईज निघाल्यानंतर त्यांच्या इंटरव्ह्यू झाल्यानंतर याला खो घालण्याचं काम कोणी केलं हे सुद्धा जनतेला समजलं पाहिजे. कारण एखादा उद्योग येतो, सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. सत्तेत बसणाऱ्या लोकांनी कुठेतरी काहीतरी आडकाठी आणली तर ते कामं होत नाही. तर सत्ताधारी लोकांना, आम्ही आज सत्तेत नसलो, सत्ताधारी लोक इथे आहेत, तर मला सगळ्यांनाच विनंती आहे, सगळ्याच राजकीय पक्षाच्या लोकांना, एखादा जिल्ह्याच्या विकासाचा एखादा प्रकल्प होत असेल तर त्याला सगळ्यांनी एकजुटीने सामोरे झालं पाहिजे. पायात पाय घालून तो ओढण्याचा प्रयत्न करता कामा नये. मला दुःख एवढ्याच गोष्टीचं होतं की आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 मंत्री सत्तेमध्ये आहेत. ते सत्तेमध्ये 4 मंत्री असताना हा एवढ्या हजारो संख्येच्या लोकांना लॉंग मार्च काढावा लागतो, हे जिल्ह्याचं दुर्दैव आहे. काल 2 दिवसामध्ये ज्या घोषणा झाल्या, हा लॉंग मार्च निघणार हे कळल्यावर ज्या घोषणा झाल्या त्या अगोदरच झाल्या असतं तर हा लॉंग मार्च करण्याचं आणि ह्या उन्हामधून या आमच्या महिला भगिनींना आणि तुमच्यासारख्या सगळ्या मंडळींना हा लॉंग मार्च काढावा लागला नसता पावसात आणि उन्हामध्ये.
तर माझी एकच विनंती आहे की रस्त्यावर लोकांनी उतरल्यानंतर तुम्ही जागे होऊ नका. तुम्ही फक्त सत्तेच्या जे काही तुम्हाला मिळणारं फळ आहे त्याच्यामध्ये मशगूल राहू नका. सत्ता येईल जाईल, परंतु जेव्हा तुम्ही शाश्वत काम कराल, मला या गोष्टीचं अजून दुःख आहे, गेल्या 25-30 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये 500 लोकांना रोजगार शाश्वत मिळेल असं रोजगार या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला नाही. तर सगळ्याच नेत्यांनी आणि सगळ्या लोकप्रतिनिधींनी, सत्तेत सहभागी असणाऱ्या सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तर यापुढे तरी हा एवढा मोठा लॉंग मार्च बघून या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या प्रकल्पाला विरोध न करता तो जिल्ह्याचा प्रकल्प कशा पद्धतीने पूर्ण होईल. आज गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हजारो लोक नोकरीला जातात. त्यात का जातात? या जिल्ह्यामध्ये नोकरीची संधी नाही. ते नोकरीची संधी या आघाडीच्या माध्यमातून लोकांना होऊ शकते. आज गावकरनी सांगितलं की जाणारा जो तरुण किंवा तरुणी असते ती घरी येईपर्यंत आई वडिलांच्या जीवात जीव नसतो. जीव घेणं प्रवास करून ते आज गोव्यामध्ये नोकरीला जातात. त्यांना इथेच नोकरी मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून झाला पाहिजे. आणि आता या लॉंग मार्च काढल्यामुळे किंवा काढण्याची घोषणा केल्यामुळे ज्या काही घोषणा 2 दिवसात पाऊस पडतोय घोषणांचा, त्या घोषणा मूर्त स्वरूपात यायला पाहिजे, नाहीतर त्या घोषणा अशाच घोषणा राहतील. त्यामुळे मी विनंती करतो, या घोषणा मूर्त स्वरूपात आणा, एवढीच विनंती करून मी माझे 2 शब्द पुरे करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. MIDC सुरू करण्यासाठी राजकारण बाजूला सारून प्रयत्न करू. सत्तेत असताना लॉंग मार्चमध्ये सहभागी झालो. 20,000 मुलं रोजगारासाठी गोव्यात जातात. येणारी पिढी माफ करणार नाही असं विधान माजी आमदार राजन तेली यांनी व्यक्त केलं आहे. सगळ्या मंडळींनी आढायची जी कृती समिती आहे त्यांनी आंदोलन जाहीर केले. मला पक्षाच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचे फोन आले. त्यांना मी विनंती केली की मी तुमची माफी मागतो, पण आज आम्ही सातत्याने भांडतोय पण न्याय या ठिकाणी मिळत नाही. आणि म्हणून ते जे काय लॉंग मार्च काढतायत त्याच्यात सहभागी आपण या ठिकाणी व्हायला पाहिजे अशा प्रकारची विनंती माझ्या पक्षाच्या मी वरिष्ठांना पण या ठिकाणी केली. आणि म्हणून आता कुठल्याही प्रकारचं राजकारण आपल्याला करायचं नाही. आपल्याला ही MIDC पूर्णपणे टाइम बाउंड प्रोग्राम मध्ये सुरू व्हायला पाहिजे. आणि म्हणून तशा प्रकारचे प्रयत्न आपल्याला सगळ्यांना मिळून करायचे आहेत. म्हणून आजचा हा लॉंग मार्च आहे. मला बऱ्याच पत्रकार मित्रांनी विचारलं की लॉंग मार्चचं कारण काय, तुम्ही सत्तेत आहात. 100% सत्तेत आहे, पण तरी पण आज 3 पक्षाचं सरकार आणि या 3 पक्षाच्या सरकारमध्ये ज्यावेळी आपल्याला हा लॉंग मार्च काढावा लागतो त्यावेळी सगळ्या लोकांच्या नजरा, सरकारचे लक्ष त्या ठिकाणी केंद्रित करण्यासाठी आजचा लॉंग मार्चचा हा ठिकाणी कार्यक्रम होता. मी, पराग आणि आमचे नाडकर्णी ही सगळीच तिकडे सुधीर दळवी सगळीच मंडळी आम्ही मुंबईत जवळजवळ 3 ते 4 वेळा या ठिकाणी गेलो. आणि आदरणीय आमचे उद्योगमंत्री यांनाही भेटलो, त्यांनाही विनंती केली की आढाळीमध्ये आता चिपी मोपा एअरपोर्ट त्या ठिकाणी सुरू होतोय. आपण हे वातावरण निर्माण करण्यासाठी गोव्यामध्ये आपल्याला अशा प्रकारची उद्योग परिषद घ्यावी लागेल, मुंबईमध्ये उद्योग परिषद घ्यावी लागेल आणि आपल्याला तशा प्रकारच्या सुखसोयी 1 विंडो सिस्टम आपल्या लोकांना त्या ठिकाणी द्यावं लागेल. त्यांनी 2 बैठका या ठिकाणी घेतल्या. मी आज त्यांना मनापासून धन्यवाद देतो की गेल्या 2 दिवसापूर्वी त्यांनी ज्या बैठका घेतल्या त्या बैठकीमध्ये एक उद्योग 250 कोटीच्या या ठिकाणी आणणार म्हणून घोषित केला आणि स्थानिक लोकांना न्याय देणार अशा प्रकारची घोषणा केली. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. उदय सामंत या जिल्ह्यातले माझे जवळचे मित्र आहेत. मी त्यांना ह्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी एक विनंती करेन की आज लोक कुठले ऐकण्याच्या परिस्थितीत नाही. आपल्या जिल्ह्यातले 18 ते 20,000 मुलं आज जवळजवळ गोव्यामध्ये जातात. उद्याची ही पिढी माफ करणार नाही. उद्या आमदार कोण होणार, काय होणार ते परमेश्वराला माहिती आहे. आज त्याच्यासाठी घडपड नाही. कोणी जर काय टीका करत असेल ते करू देत, पण मी एक आढाळीवाल्यांना आणि या सगळ्या मोर्चाच्या निमित्ताने सांगतो की हे व्यवसाय होण्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, उद्योग मंत्री आमचे आदरणीय सामंत साहेब असतील,
एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आदरणीय अजित पवार साहेब असतील, यांच्याकडे जेवढा वेळ या ठिकाणी जाता येईल या सगळ्या परिसरातल्या सरपंचांना घेऊन तेवढं 100% काम करणार, एवढं मी या ठिकाणी आजच्या मोर्चाच्या प्रसंगी सांगतो. काही बऱ्याच मित्रांनी आजच्या जसं काय मी ज्याचा पुढाकार आहे अशाच काही लोकांनी टीका केली. मला त्या गोष्टीवर राजकारणानेच उत्तर देणार. आज ही वेळ इथं उत्तर देण्याची नाही, ती उत्तर योग्य वेळी देणार. पण आज आपल्याला खऱ्या अर्थाने 2 हाताला या ठिकाणी काम मिळालं पाहिजे, ही सगळ्यांची भूमिका आहे. चिपी एअरपोर्ट चालू झाला, काय झालं चिपी एअरपोर्टचा आता कधी बंद होईल अशी परिस्थिती आहे. मोपा चालू झाला आणि त्याच्यासाठी सांगितले बाजूला इंडस्ट्री टाका. ही जर चालू व्हायची असेल तर इंडस्ट्री त्या ठिकाणी टाका. पण आजही आता एक मिटिंग गेल्या 8 दिवसापूर्वी झाली. माझं म्हणणं इथल्या सगळे लोक जसं आपल्या परागने सांगितलं की सगळ्या परिसरात आज जेवढे उद्योग आले त्या सगळ्या उद्योगाला आपण त्या ठिकाणी काय ना काय कारणाने विरोध केला. मला एक सांगा, मी आरोग्याची चिठ्ठी केली, खासगी होती, माझ्या मित्राला बरोबर घेऊन केली. किती लोकांनी विरोध केला? आज सुरुवातीला माझ्या 72 लोक आम्हाला होते. 2010 मध्ये प्रोजेक्ट, मला काही विचारलं तर नव्हतं, 2010 मध्ये प्रोजेक्ट चालू केला. आज 2023 आहे. ठीक आहे, तर जागेची किमती वाढली म्हणून गोष्ट वेगळी आहे. दुसरा उद्योग मेला असतो. आणि म्हणून या सगळ्या संदर्भात आपण सगळ्या स्थानिक नेतृत्वाने पण निर्णय या ठिकाणी घेतला पाहिजे. आणि जे काही चुकत असेल त्या सगळ्या चुकीची आपण सगळ्यांनी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने जर केलं तर सरकारला पण या ठिकाणी आपण भाग पाडू शकतो. एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये. आज कोणाला टीका करण्यासाठी हा विषय नाहीये. आज कुठल्याही परिस्थितीत जशी काल 250 कोटीची धारणा, परवाच MIDCच्या ज्या इकडे आरो आल्या त्यांना म्हटलं तुम्हाला आज कसा वेळ मिळाला? आम्ही एवढ्या तुम्हाला सांगितलं 2 दिवस इथे बसलो होते. काही अधिकारी पण MIDCच्या इथे आले. आज जसं आता आमच्या ललित सरांनी सांगितलं, काल MIDCची लाईट पेटली, काल त्या ठिकाणी लाईट चालू झाली. मग हे तुम्हाला कोणी थांबवलं होतं का? याच्यात काय राजकारण आहे का? मग ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या लवकर होण्यासाठी मी मुद्दाम उद्योग मंत्र्यांना धन्यवाद एवढ्यासाठी देईन. काल त्यांनी ती घोषणा केली आहे, त्यांच्यावर सविस्तर चर्चा झालेली आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. उन्हात आपण तापताय. आपल्या सगळ्यांची जाहीर माफी मागून मी माझ्या पदाधिकाऱ्यांची आणि माझ्या वरिष्ठांची पण माफी मागून आज आम्ही सगळे सहभागी झालेले आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगेन की आपल्या सगळ्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही सगळी मंडळी जी आमची राजकीय चपला आहे ती बाजूला काढून आपल्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. एवढी गोष्ट या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. MIDC सुरू करण्यासाठी आडाळी वासियांनी 8 किलोमीटरचा लाँग मार्च काढला. यावेळी सत्ताधारी व विरोधक सर्वपक्षीय एकाच व्यासपीठावरती पाहायला मिळाले. या लाँग मार्चच्या समारोपाला काय घडलं पाहूयात. दोडामार्गच्या आडाळी MIDCच्या गेटवरनं जो लाँग मार्च होता तो बांधा कट्टा कॉर्नर इथे आता त्याचा समारोप झालेला आहे. सगळ्याच गोष्टी या थेट लाईव्ह कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवल्यात. मात्र या संपूर्ण लाँग मार्चमध्ये अगदी 8 किलोमीटरच्या ह्या प्रवासामध्ये प्रत्यक्ष जे सोबत होते ते आमच्या दैनिक कोकण 7चे संपादक संदीपजी देसाई माझ्यासोबत आहेत. संदीप सर, खूप मोठा प्रश्न आहे. कोकणात रोजगार आला की विरोध पहिला होतो, पण आडाळी MIDC असं एक उदाहरण आहे. आता तिथल्या लोकांच्या बोलण्यातनं समोर आलं की 8 महिन्यात 75% जागा ही शासनाच्या स्वाधीन केली. अजूनही MIDC सुरू होत नाहीये. या संपूर्णच प्रक्रियेत तुम्ही होता. आप लडके लेंगे MIDC असं दोडामार्गवासीय म्हणताय, काय सांगाल? नक्कीच विनायक, अगदी परफेक्ट त्याचं तू विश्लेषण केलंस की लडके लेंगे MIDC. कारण जो गेल्या 10 वर्षाचा कार्यकाळ जर बघितला, 2013 मध्ये MIDC घोषणा झाली. खरं तर ज्यावेळी प्रकल्प स्वतःहून लोक मागतात आणि त्या ठिकाणी कुठच्याही तक्रारीशिवाय या जमिनी आणि सगळं तिथलं जे स्थानिक पातळीवरचं सहकार्य आहे त्या ज्यावेळी एखाद्या उद्योजकाला आणि सरकारला मिळतं त्यावेळी सरकारने या बाबतीत मोठं सहकार्य खऱ्या अर्थाने या प्रकल्पाकडे पॉझिटिव्ह दृष्टीने बघायला पाहिजे होतं.
कारण संपूर्ण तळ कोकणातील दोडामार्ग हा तालुका, दोडामार्ग तालुक्यामध्ये कुठच्याही प्रकारचं रोजगाराचं साधन नाही आहे. एकमेव असा प्रकल्प नाही त्या ठिकाणी की 100 लोकांना एकाच ठिकाणी रोजगार मिळतो. आणि आढाळी ज्यावेळी 2013 मध्ये घोषित झाला प्रकल्प, त्यावेळी जवळपास 5000 लोकांना रोजगार मिळेल अशा प्रकारची अपेक्षा होती. मात्र त्यामध्ये काही प्रकारच्या हालचाली गेल्या 10 वर्षात झाल्या आणि त्याचीच परिणिती आजचा लॉंग मार्च होता. कारण ज्या लोकांनी स्वतःहून गावकऱ्यांना समजावून या ठिकाणी 650 एकर जमिनी सरकारकडे स्वतःहून दिल्यात, अगदी अल्प मोबदल्यामध्ये त्या जमिनी त्या ठिकाणी हस्तांतरित केल्यात. कारण एक मोठी अपेक्षा होती की आपल्या मुलांना, आपल्या लोकांना रोजगार मिळेल. मात्र तोच त्यांचा जो महत्वाचा उद्देश होता तो सफल झाला आणि त्याचमुळे आज स्वतः रस्त्यावर उतरून संघर्ष करावा लागला. मात्र एक विनायक महत्वाची गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळाली की आजचा जो लॉंग मार्च झाला, हा लॉंग मार्च 8 किलोमीटर झाला असला तरी ज्या ठिकाणी आढाळीहून या लॉंग मार्चची सुरुवात झाली त्यावेळी तिथील जे स्थानिक संपूर्ण युवक होते, अनेक प्रकारचे लोक होते, ते स्वतःहून हिरिरीने सहभागी झालेले. आणि भाजप हा सत्ताधारी पक्ष असूनही स्वतः राजेंद्र तेली आणि त्यांचे पदाधिकारी होते ते सुरुवातीपासून या संपूर्ण लॉंग मार्चमध्ये प्रत्यक्ष सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. मात्र बाकीचे अन्य पक्ष होते, त्याच्यामध्ये काँग्रेस असू दे, शिवसेना असू दे, शिंदेची शिवसेना असू दे, त्यानंतर मूळ शिवसेना असू दे, ह्या सगळ्या लोकांनी याला पाठिंबा दिला. मात्र प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांचं जे सहभाग आहे त्या ठिकाणी लॉंग मार्च मध्ये दिसला नाही. मात्र या व्यासपीठावर सगळं चित्र एकत्र पाहायला मिळालं. मात्र लोकांचं समाधान या लॉंग मार्च मुळे झालं अशातला भाग नाही. ज्यावेळी रिझल्ट मिळेल त्याचवेळी समाधान झालं असं वाटतं. याच प्रश्नावर मी येतो. तुम्ही जसं म्हटलं की सगळेच पक्ष व्यासपीठावर होते, या लॉंग मार्च मध्ये होते, त्यामुळे हा लॉंग मार्च नेमका होता कोणासाठी हा एक प्रश्न सर्वसामान्य दोडामार्ग वासियांना पडलेला असेल. कारण एकंदरीत व्यासपीठावर बघितलं तर सत्ताधारी भाजपचेही लोक होते, शिवसेनेचे जे इथले आमदार आहेत त्यांचेही समर्थक होते. समारोपाच्या दरम्यान ते स्टेजवरनं खाली उतरताना दिसले. नेमकं काय घडलं? नेमकं आपण ज्यावेळी संवाद साधला खऱ्या अर्थाने या व्यासपीठावर आपल्याला सगळे पक्ष पाहायला मिळाले. आणि मुळातच कृती समितीने या ठिकाणी सांगितलेलं होतं की सगळ्या पक्षांनी सत्ता भोगलेली आहे. आज जरी अनेक जण सांगत असले, एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत असले की आमच्याकडे 2 वर्ष सत्ता नव्हती, 3 वर्ष सत्ता नव्हती, मात्र गेल्या 10 वर्षातलं सत्तांतरणाचं जर एकूण चित्र पाहिलं तर आज व्यासपीठावर असणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीचा जो नेता असू दे किंवा त्यांचा पक्ष असू दे, हा सत्ताधारी पक्ष म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होता. त्यांचे मंत्री महोदय या सगळ्या चित्रामध्ये होते. मात्र एकमेकावर काटछाळाच्या राजकारणात, राजकीय सारीपाटात या MIDCला ज्या पद्धतीने गती मिळायला पाहिजे होती ती मिळाली नव्हती. आणि आजचा जो लॉंग मार्च होता तो नेमका कोणाच्या विरोधात होता असा जर तुझा प्रश्न आहे तर खऱ्या अर्थाने हा लॉंग मार्च स्थानिक तिथली जी कृती समिती आहे, आढाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समिती, त्यांनी संघर्ष समिती सुद्धा नाव ठेवलेलं नाही, या कृती समितीने आयोजन केलेलं. आणि त्यांनी या राजकारण्यांना आणि राज्य सरकारला कुठेतरी जाग यावी, या सगळ्या राज्यकर्त्यांना नेमकं ते करतायत काय, एकमेकावर आरोप करून काय साध्य होतंय की प्रॅक्टिकल त्या ठिकाणी काहीतरी काम केलं पाहिजे. आणि हा लक्ष वेधण्यासाठी हे आजचा लॉंग मार्च होता. आणि या लॉंग मार्चमध्ये सर्व पक्षी, अगदी सत्ताधारी तर सहभागी झालेले, विरोधक सुद्धा या ठिकाणी सहभागी झाल्याचे चित्र दिसत आहे. मात्र एकूणच जर या लॉंग मार्चच्या समारोपाला बोलायची जी संधी दिलेली होती कृती समितीने ती आपण पाहिली. या ठिकाणी विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसने आपली भूमिका मांडली, सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपने भूमिका मांडली. या ठिकाणी शिंदेचे सुद्धा तालुका प्रमुख आणि संपूर्ण मंडळी उपस्थित होती. त्यांनी ज्यावेळी आमच्याशी संवाद साधला त्यांचं म्हणणं होतं की आम्ही बोलण्यासाठी या ठिकाणी पाठिंबा जाहीर व्यक्त करण्यासाठी आम्हाला संधी द्यावी, मात्र ती दिली गेली नाही. अशा प्रकारची खंत व्यक्त करून ते गेलेले आहेत. त्यामुळे नेमका हा जो लॉंग मार्च होता तो कुणाच्या विरोधात होता, कुणाचं लक्ष वेधण्यासाठी होता की फक्त राज्य सरकारचं या ठिकाणी लक्ष वेधावे, जनभावना पोचावी, हा सुद्धा प्रश्न अजून अनुत्तरित आहेत असंच म्हणावं लागेल. नक्कीच एक शेवटचा प्रश्न म्हणजे दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला या भागातले अनेक युवक हे गोव्यावर रोजगारासाठी अवलंबून आहेत, गोव्यावर ते डिपेंड आहेत, अनेक अपघात घडतात, त्याचाही उल्लेख इथे झाला. आज हा लॉंग मार्च झाल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने बघताय? कारण कालच उद्योग मंत्र्यांनी सुद्धा घोषणा केली आहे, सरकारनं इथे लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे जे आढाळीवासियांना, दोडामार्गवासियांना अपेक्षित आहे ते किती दिवसात, किती वेळात पूर्ण होईल? कारण गतिमान सरकार, 3 इंजिनचं सरकार राज्यात सत्तेत आहे. नक्कीच अतिशय महत्त्वाचा मुद्दा तू या ठिकाणी मांडलेला आहेस. कारण यापूर्वी डबल इंजिन सरकार म्हणून सांगितलं जायचं, आज 3 इंजिन एकत्र जोडून सरकार चालवलं जातंय. त्यामुळे नेमकं विरोधक कोण आहेत? सगळेच सत्ताधारी आहेत. त्यामुळे खरं तर हा MIDC प्रकल्प आहे तो जलद गतीने अगदी फास्ट ट्रॅकवर झाला पाहिजे आणि त्याची परिणिती, कारण
जर आपण तळ कोकण बघितलं किंवा सिंधुदुर्ग जिल्हा बघितला तर इथल्या लोकांना आजपर्यंत संघर्ष केल्याशिवाय किंवा कुठची गोष्ट स्वतःहून भांडल्याशिवाय मिळालेली नाही, सहज सोप्या पद्धतीने मिळाली नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मात्र आजचा जो एक संघर्ष नसला तरी जे शासनाचं लक्ष वेधायला पाहिजे त्यासाठी सुद्धा हे संघर्षात्मक पाऊल उचललेलं होतं इथल्या स्थानिक जनतेनं. त्यामुळे हे पाऊल उचलल्यानंतर तरी राज्यकर्ते जागे होतील का? कारण यापूर्वी विरोधकाचा मोठा काटशहाचं राजकारण व्हायचं, मात्र आता सगळेच जण या ठिकाणी सत्तेचे वाटेदार आहेत, सहभागी आहेत. त्यामुळे एकमेकाचं या ठिकाणी पाय ओढण्याचं काम होणार की इथल्या खऱ्या अर्थाने जनतेला न्याय दिला जाणार. कारण तू एक आणखी महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केलास की दोडामार्गची जनता असू दे किंवा या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील 3 जे तालुके आहेत, सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला, येथील बहुतांश जो युवा वर्ग आहे, 80% युवा वर्ग म्हटला तरी तो अवघड राहणार नाही. हा युवा वर्ग संपूर्ण गोवा जे प्रगत राज्य आहे तळ कोकणातील अगदी बाजूला, या राज्यात स्वतःच्या रोजगारासाठी, पोट्यापाण्याच्या प्रश्नासाठी जातो आणि अनेक अपघात घडतात, अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. निदान राज्य सरकारने या गोष्टीचं तरी लक्ष दिलं पाहिजे. आणि जी रोजीरोटीचा प्रश्न आहे, युवकांच्या हक्काचा प्रश्न आहे, कारण ऑलरेडी 10 वर्ष गेलेली आहेत, एक पिढी या ठिकाणी रोजगारापासून वंचित राहिलेली आहे, येणारी पिढी तरी रोजगारापासून वंचित राहणार नाही, यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून पावलं उचलणं आवश्यक आहे. नक्कीच आपण पाहिलं दोडामार्ग वासियांनी, अडाळी वासियांनी आपल्या हक्कासाठी, आपल्याला रोजगार मिळण्यासाठी लॉंग मार्च काढला होता. या पार्श्वभूमीवर पाहिलं तर सगळेच राजकीय नेते मंडळी एका व्यासपीठावर होते, सत्ताधारी होते, विरोधकही होते. राजकीय पादत्राणं बाजूला ठेवून विकासासाठी कुठेतरी सर्वजण एकत्र येणार असल्याचं सर्वांनीच सांगितलंय. त्याच्यामुळे जे दोडामार्ग वासियांना अपेक्षित आहे, अब लडके लेंगे MIDC असं दोडामार्ग वासिय म्हणतात. त्यामुळे राज्यात गतिमान सरकार सध्या कार्यरत आहे आणि हा मुद्दा MIDCचा नारायण राणेंनी MIDC मंजूर केल्यानंतर उद्योग तिथे येत नाहीये. गतिमानतेने MIDCचा पण प्रश्न सुटावा, रोजगार इथे यावा, ही जी दोडामार्ग वासियांची, आढाळी वासियांची जी अपेक्षा आहे ती देखील लवकरच पूर्ण होईल, यात कोणतीही शंका नाही. हे गतिमान सरकार ते लवकरच पूर्ण करेल अशी अपेक्षा या निमित्तानं इथल्या सगळ्याच राजकीय स्थानिक नेत्यांनी आणि ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहे. साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, बांदा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. MIDC सुरू करण्यासाठीच्या लॉंग मार्चनंतर दोडामार्ग वासी व नेते मंडळींशी दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसे यांनी संवाद साधलाय. पाहूयात. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या आढाळी MIDCसाठी इथल्या ज्या आढाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समिती आहे, या समितीने आज लॉंग मार्चचं आयोजन केलं होतं आणि या लॉंग मार्चला एक मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. या ठिकाणी कृती समितीचे संपूर्ण पदाधिकारी, त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणारे माजी आमदार आणि भाजपचे नेते राजन तेली, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण थेट पहिल्यांदा संवाद साधूया कृती समितीशी. पराग गावकर या ठिकाणी आहेत अध्यक्ष. पराग गावकर साहेब, काय सांगाल, एकूणच जर आजचा संपूर्ण माहोल बघितला आणि आपण ज्या पद्धतीने दोडामार्ग आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक जनतेला आव्हान केलेलं होतं की हक्काच्या रोजीरोटीसाठी आणि रोजगारासाठी या लॉंग मार्चमध्ये सहभागी व्हाव्या, संपूर्ण मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. काय सांगाल, नेमकं काय साध्य झालं या लॉंग मार्चच्या माध्यमातून? आपण स्वतः जर बघितलं असाल तर असा तुफान प्रतिसाद मिळालेला आहे. कारण हा प्रश्न खूप ज्वलंत आहे. रोजी रोटी, भाकरी आणि त्यासाठीची धडपडणारी ही जी तरुण मुलं आहेत, यांच्या समोर अनेक प्रश्न आहेत, नोकरी, व्यवसायाचे. आणि हे जे काही जनमत आहे, जनभावना आहे, अस्वस्थता आहे, ही संघटित करण्याचं काम आम्ही गेले 5 ते 6 दिवस केलं. आणि एवढ्या कमी काळामध्ये लोकांपर्यंत हा प्रश्न पोहोचल्यानंतर या लॉंग मार्चला एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी. हे खरं तर आत्मक्लेश आंदोलन आहे. हा आत्मक्लेश आहे. पण गेली 10 वर्ष असा जर एखादा प्रकल्प खितपत पडत असेल तर त्या प्रकल्पाच्या संदर्भात लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आणि त्यामुळेच लोक आज ती अस्वस्थता व्यक्त करण्यासाठी त्यांना एक आम्ही व्यासपीठ दिलं लॉंग मार्चचं, आणि त्या लॉंग मार्चच्या व्यासपीठाच्या माध्यमातून आज हे लोक इथे पोहोचले. हा आवाज आहे, तरुणाईचा आवाज आहे, इथल्या स्थानिक जनतेचा आवाज आहे. मला खात्री आहे की हा आवाज
आजचं जे शासन आहे त्याच्यावर लक्ष वेध करण्यासाठी म्हणून आम्ही ह्या लॉंग मार्चचं आयोजन केलेलं होतं. त्यामुळे हा आवाज ऐकेल शासन किंवा शासनामध्ये जे सहभागी सगळे घटक पक्ष आहेत हे ऐकतील आणि नजीकच्या काळामध्ये आपल्याला एक चांगला उद्योग या भागामध्ये आलेला दिसेल असं खात्री वाटतो. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे लॉंग मार्च आंदोलन हे प्रतिकात्मक आंदोलन होतं, हे मंत्रालयाच्या दिशेने जाणारं आंदोलन होतं. आज पहिला टप्पा बांधण्यापर्यंत आम्ही केला आणि हे आत्मक्लेश आंदोलन आहे हे आम्ही या ठिकाणी स्थगित करतो आहोत. जर या संदर्भात काही कार्यवाही झाली नाही तर निश्चितपणे जनता पुन्हा जाब विचारेल आणि त्यासाठी पुन्हा जर आंदोलन करायची वेळ आली तर आंदोलन करावं लागेल. पण मला खात्री वाटते की जनतेचा जो रोष आहे तो रोष इथले राज्यकर्ते आहेत ते ऐकतील आणि त्याची दखल घेऊन निश्चितपणे या संदर्भात काहीतरी ठोस कार्यवाही होईल. नक्की जनतेचा रोष आहे तो राज्यकर्त्यांपर्यंत पोचावा आणि यासाठी ज्या पद्धतीने आयोजन केलं होतं त्यात सक्सेस झाल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी गावकर देत आहेत. पराग गावकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमला ज्या पद्धतीने तेली साहेब यांनी जो एक पाठिंबा दिला, सत्तेत असूनही या ठिकाणी लोकांच्या प्रश्नासाठी रोजगारासाठी ते आज या लॉंग मार्चमध्ये सहभागी झाले. थेट त्यांच्याशी संवाद साधूया. साहेब नमस्कार. आपण आज सत्तेत आहात. सत्तेत असताना सुद्धा आपण मगाशी भाषणात सुद्धा उल्लेख केला की अगदी वरिष्ठांची माफी मागून सुद्धा आपण या आंदोलनात लोकांसाठी प्रत्यक्ष सहभागी झालात. लॉंग मार्च होता, लोकांनी एक मोठा प्रतिसाद दिला. काय साध्य झालं या लॉंग मार्चच्या माध्यमातून? आपण अगदी जळजळीत प्रतिक्रिया दिली होती, काय सांगणार? लॉंग मार्चचा उपयोग काय झाला हे गेली 4 दिवसापूर्वी आपण सगळेजण बघताय. कालच बघा, काल MIDC मध्ये लाईट पेटली. काल संध्याकाळी MIDCतल्या सगळ्या लाईट काल त्या ठिकाणी पेटल्या. काल उद्योगमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली. उद्योगमंत्र्यांनी एका उद्योगाची घोषणा केली. 1 महिन्याच्या तो उद्योग या ठिकाणी सुरू करणार अशा प्रकारची घोषणा केली. आमची जी मागणी होती की तिकडे उद्योग परिषदा घ्या, त्या उद्योग परिषदेची पण घोषणा केली की ह्या महिन्याच्या अखेरीपर्यंत गोव्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी ते उद्योग परिषद त्या ठिकाणी घेणार आहे. आज अशा अनेक ज्या गोष्टी आहेत. काल आमच्या ज्या लोकांनी प्लॉट मागितले होते 8 महिन्यापासून त्यांना प्लॉट मिळत नव्हते, पण काल त्यांना ई-मॉलद्वारे पैसे भरण्याची ऑर्डर त्या मिळाली. पण लॉंग मार्चचा उपयोग कसा नाही झाला? लॉंग मार्चचा उपयोग झाला. आणि म्हणून मी आज या निमित्ताने या ठिकाणी सांगतोय की उद्या आमदार कोणी असू दे, स्थानिक आमदारांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला गेली 15 वर्ष तुम्ही ज्याही लोकांनी तुम्हाला दिले त्या 15 वर्षात आपण एक तरी उद्योग आणला का? तर तुम्ही आमदार आहात तिकडे आणि म्हणून त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे होता. तो पाठपुरावा त्यांनी केला नाही. मग उषा इस्पात बंद पडली, उत्तम स्टीलवाला येतो पण ऐकते, रोपवे करतो आंबोलीला सांगितली. आज किती गोष्टी आहेत. ट्राय ट्रेन सुरू करतो सावंतवाडीत सांगितली, फिशरीज विलेज चालू करतो म्हणून सांगितलं, चष्म्याचा कारखाना चालू करतो म्हणून सांगितलं. आज कुठला कारखाना आपल्याकडे आहे याचा आत्मपरिचय त्यांनी करायला पाहिजे. निवडणुका आली काय घोषणा करणं. आणि म्हणूनच आज ही जळजळीत जी सगळ्या लोकांची प्रतिक्रिया दिसते ह्या माध्यमातून दिसते. आज आम्ही लोक काय करणार? आता सत्तेत होतो 100% आहे. वरच्या लोकांची माफी अगोदरच मागितली, पुन्हा आपल्या माध्यमातून माफेन. आणि मी ज्यांनी ही MIDCची मुहूर्तवेळ रोवली, आदरणीय आमचे नेते राणेसाहेब आहेत, आदरणीय ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, उद्योगमंत्री आहेत, आता जोडीला अजित पवार साहेब आलेत. ह्या सर्वांपर्यंत ह्या लोकांच्या ज्या भावना आहेत आत्ताच्या तुम्ही पोचवल्यात, पण ह्या भावना पोचून शेवटपर्यंत निर्णय होईपर्यंत या लोकांच्या मागे राहणार. आणि ही कृती समिती जो काय आदेश देईल त्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढचं उद्याचं काम होईल. उद्योग यायलाच पाहिजे या दृष्टिकोनातून आमची धडपड आहे. आपण एक गोष्ट लक्षात घ्या, 30 वर्षापूर्वी लोकांनी जागा दिल्या किनारपट्टीच्या, ताजला दिल्या, सिद्धार्थला दिल्या. का चालू झालं ना? लोकांनी कशासाठी दिल्या होत्या? आपल्याला काम तिथं मिळेल म्हणून. आज लोकांनी आपल्या भूमिका केल्यात, पण राज्यकर्त्यांनी करायला पाहिजे. आणि म्हणून सरकारचा लक्षवेध करण्यासाठी आंदोलन होतं, सरकारच्या विरोधातलं आंदोलन नाही. आणि म्हणून या निमित्ताने सरकारमध्ये माझे सगळे जे सहकारी आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे की कोकणाकडे लक्ष द्या. आणि जे लोक आज 18-20 हजार लोक, जे तरुण तरुणी जे इकडे कधी ॲक्सिडेंट होतात, आपल्याला ऐकायला खूप वाईट वाटतं. आणि ते जे गोव्यामध्ये जात आहेत, ते जे आपला जिल्हा सोडून जातात, आणि पण दिवसेदिवस लोक इथले कमी होत चाललेत. आपल्या 4 विधानसभा होत्या, 3 वर गेल्या. राजकीय बघायचं गेलं तर जे आपली पार्लमेंट राजापूरपर्यंत होते आपण चिपळूणपर्यंत गेलो. हे जर थांबवायचं असेल तर इथंच रोजगार या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे आणि त्यांना वरिष्ठांनी साथ द्यावी. ही हात जोडून ह्या सगळ्या युवकांच्या वतीने मी माझ्या सरकारला, मायबाप सरकारला मी विनंती करतो आणि त्यासाठीच काम करेन अशी आजच्या निमित्ताने मी आपली. नक्कीच आपण सरकारला विनंती करताय, पण जे सरकार आहे आणि आता आपल्या जिल्ह्यामध्ये 4 मंत्री आहेत,
एवढं मोठं एक चांगलं या ठिकाणी वातावरण असून, कारण गेल्या अनेक वर्षांचा जर आपण गेल्या 30 वर्षाचा आपण जो इतिहास सांगितला, ज्यामध्ये राज्यात वेगळं सरकार होतं, केंद्रात वेगळं सरकार होतं, मध्यंतरी दोन्ही सरकार होती, मात्र आज सगळं एक योगायोगाने चांगला समन्वय जुळून आल्याचा आपल्याला दिसतोय. ज्या पद्धतीने आपण विनंती करताय त्या पद्धतीने हक्काने इथल्या लोकांसाठी आपण राज्य शासनाकडे जी मागणी आहे ती आज या ठिकाणी राज्यात सुद्धा आपलं सरकार आहे आणि संयुक्त सरकार आहे. शिंदे साहेब, फडणवीस साहेब, त्यानंतर इथले स्थानिक संपूर्ण केंद्रात सुद्धा आपले राणे साहेब मंत्री आहेत. तर या सगळ्यांची सांगड घालून हा जो प्रकल्प आहे, लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, यासाठी आपला आग्रह कसा असेल? 100% तुम्ही एक विचार करा, राणे साहेबांनी आपलं काम केलं. आज मधल्या 2.5 वर्षात सरकार कोणाचं होतं? 2.5 वर्ष आपल्याकडे सरकार नसल्यामुळे ह्याला थोडासा वेळ झाला. आता साहेबांनी परत ओरसला आता 200 कोटी रुपये खर्च करून तिथे प्रशिक्षण वर्ग चालू करते. म्हणजे ही मी सांगत नाही आहे, अधिकृत घोषणा होईल. 20 एकर जागा तिकडे दिलेली आहे. आता रवींद्र चव्हाण साहेबांनी आता ह्या येणाऱ्या 4 दिवसात ते येत आहेत. आज आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, उद्योगमंत्री आमच्या जिल्ह्यातले आहेत. सगळ्यांना एकत्रित करून ह्या गोष्टीला चालना मिळायला पाहिजे म्हणून आमचे प्रयत्न या ठिकाणी. काहीच झालं नाही असं आम्ही म्हणणार नाही. आतले रस्ते झाले, आतलं प्लॉटिंग झालं, पण काल घोषणा झाली नवीन एका 250 कोटीच्या याची. माझं म्हणणं ते तुम्ही पूर्णपणे करा आणि मुदत द्या की ह्या वर्षभरात अमुक अमुक गोष्टी. आम्हाला माहिती आहे काय काय वेळ लागणार म्हणून. मग त्यासाठी जशी 250 कोटीची घोषणा केली तसंच प्लॉटचं वाटप काल केलं. ते प्लॉटचं वाटप केल्यानंतर त्या लोकांकडनं हमी घ्या. एवढ्या दिवसात हा उद्योग सुरू करणार आणि कठीण नाही आहे. 20 मिनिटात जर तुम्हाला मोपा असेल तर आज मोठमोठे उद्योजक या ठिकाणी येत आहेत. बाजूला नेसलेसारखी कंपनी आहे. एवढे छोट्या छोट्या कंपनी आज तात्पुरती शेड बांधू नये आणि एकदा व्यवसाय सुरू करून किमान 3,000-4,000 लोकांना व्यवसाय मिळू देत. अशा प्रकारचं काम ह्या मायबाप सरकारने या ठिकाणी करू देत. तसेच प्रयत्न किनारपट्टीच्या बाबतीत पण सुरू करणार. आज पर्यटन खातं आमच्या भाजपकडे आहे. गिरीश महाजन त्याचे मंत्री आहेत. त्यांना पण विनंती केली की ताजमध्ये ताज हॉटेल येताना ज्या शेतकऱ्यांना अन्याय झाला त्यांना पण काहीतरी पॅकेज द्या आणि मग ताज हॉटेल असू देत, तिथं सिदादी असू देत, हे सगळे व्यवसाय या ठिकाणी सुरू झाले तरच खऱ्या अर्थाने कोकणाला न्याय मिळणार आहे. आणि मग सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की ह्याच्यात राजकारणाचा कुठलाही भाग नाही. आपण सर्वजण यामध्ये फार मोठी प्रसिद्धी या मधल्या काळात दिली. आपल्याला पण मनापासून धन्यवाद. आणि स्थानिक नेतृत्व ज्यांच्यावर ज्या लोक विसंबून होते 15 वर्ष, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार, आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. नक्कीच तेली साहेब यांनी सत्तेत असूनही जी आपली भूमिका आहे ती विषद केलेली. या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब आहेत. सावंत साहेब, तेली साहेबांनी आपली भूमिका विषद केलेली आहे, मात्र आपण सत्ताधारी पक्षातील एक जिल्हाध्यक्ष आहात. तेली साहेबांनी जी भूमिका विषद केली, या पद्धतीने तेली साहेबांची भूमिका आणि या कृती समितीचं संपूर्ण आजचं जे आंदोलन होतं याला आपला सत्ताधारी पक्ष म्हणून कसा पाठिंबा असेल? एक गोष्ट आहे की आताच पराग असतील आमचे मित्र किंवा तेली साहेब या आंदोलनाशी किंवा या लॉंग मार्चशी अनेक दिवस या विषयाशी जोडलेले आहेत आणि ते जोडलेले असल्यामुळे त्यांनी सगळी भूमिका आपली विशद केली. तीच पक्षाची भूमिका आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये एक नक्की आहे की केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं एक सरकार आहे. ते सरकार इतकं गतिमान आहे की ज्या दिवशी एखाद्या प्रकल्पाची कोनशिला होते, ज्या दिवशी त्याची पायाभरणी होते, त्याच दिवशी त्याच्या लोकार्पणाची तारीख निश्चित होते. आणि अशा पद्धतीने गेल्या 9 वर्षामध्ये मोदीजी असतील, त्यांनी सगळेच किंवा सरकार असेल एकंदरीत, त्यांनी अशा प्रकल्पांच्या पूर्णत्वाला नेलेले आहेत. आणि महाराष्ट्र सरकार जे त्यांच्याच आदर्शावर काम करतंय. त्यामुळे महाराष्ट्र सरकार, आम्ही सत्ताधारी असा मगाशी उल्लेख झाला, पण महाराष्ट्र सरकार सुद्धा अशाच पद्धतीच्या प्रकल्पांना अत्यंत वेगवान गतीने करण्याच्या मनस्थितीत आहे. पण मला असं वाटतं की एखाद्या प्रकल्पामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये समाविष्ट असणारी काही लोक असतील, त्यांची भूमिका आहे लोकप्रतिनिधींची, ती भूमिका ही हट्टाची असता नाही तर ती नक्की हक्काची असली पाहिजे. त्यांनी लोकभावनेचा आदर केला पाहिजे. त्यांनी सगळ्या लोकांना विचारात घेतलं पाहिजे. केवळ आपल्या हट्टाची भूमिका त्यांनी ठेवली तर अशा प्रकारचा प्रकल्पाला विलंब होतो असं मला वाटतं. आणि हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मला वाटतं लॉंग मार्चच्या निमित्ताने आमच्या सगळ्या वरिष्ठांनी याला जो पाठिंबा दिलाय किंवा त्याला जोड दिली आहे, त्या सगळ्या यातून जे काय फलित निष्पन्न होईल ते असेल की आढाई MIDC लवकर चालू होईल. दुसरा एक विषय यामध्ये थोडासा मी साहेब यांची सगळ्यांची परमिशन घेऊन मांडतो. 2013 साली ज्यावेळी MIDCची घोषणा झाली त्यावेळी 18 वर्षाचा असणारा युवक आहे ना, त्याने काहीतरी स्वप्न बघितलं असेल की येत्या 4 वर्षामध्ये मला त्या याच्यामध्ये रोजगार मिळेल. 22-24व्या वर्षी मी इथे कुठेतरी स्थायिक होईल, मला गोव्याला जावं लागणार नाही. आज त्याचं वय 10 वर्षानंतर 28 झालंय. 28 झाल्यानंतर त्याने आता पूर्णतः आशा सोडली आहे. आणि अशी 1-2 नव्हे तर तब्बल 10 ते 15,000 लोक आहेत जी गोव्यात कामासाठी जातात. जर 15,000 लोकांच्या मध्ये अशा प्रकारचा निगेटिव्ह माइंडसेट जर सेट झाला
तर तो जिल्ह्याच्या विकासाला फार घातक आहे. कारण या सगळ्या विषयामध्ये साधारणतः 15 वर्ष हीच आपण पिढीचा कालावधी म्हणतो, म्हणजे एक पिढी या सगळ्या विषयामध्ये पूर्णतः थांबलेली आहे आणि परत तेच चालू राहिले. ह्या विषयाचं गांभीर्य किती आहे हे आधीच सोडा, पण ज्यावेळी कोरोना आला त्यावेळी त्यांचे जे अनेक प्रॉब्लेम राज्यामध्ये जाण्यासाठी आले, सगळ्या मंडळींनी सोडवले, त्यावेळी आपल्याला ती निश्चित संख्या लक्षात आली. मला वाटतं त्यातला 20% 25% भाग जर आता MIDC एवढ्यात सुरू झाली असती तर इथेच स्थायिक झाला असता. अशा पद्धतीचा एक निगेटिव्ह माइंडसेट लोकांमध्ये जाऊ नये, तो सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला घातक आहे. म्हणून ह्या सगळ्या प्रयत्नांना यश आलं पाहिजे. सगळ्यांनी एकत्र येऊन हा सगळा विषय सोडवला पाहिजे. आणि मला निश्चित खात्री आहे मुख्यमंत्री असतील, आमचे देवेंद्रजी असतील, पालकमंत्री चव्हाणसाहेब असतील, राणेसाहेब असतील, यांच्या समोर बसून गावकर साहेब असतील किंवा याचं सगळ्याचं नेतृत्व करणारे, ह्या विषयाची जाण असणारे, या विषयाचा अभ्यास केलेले तेलीसाहेब आहेत, हे पूर्णतः या विषय लवकरात लवकर मार्गी लागतील. आणि जसं काल जी चांगली सुरुवात झालेली आहे, शुभस्य शीघ्रम झालेलं आहे, MIDC मध्ये काहीतरी हालचाल सुरू झाली आहे. मला वाटतं पुढच्या 1-2 महिन्यामध्ये हे कुठेतरी पूर्णत्वास जाईल. अशा आजच्या लॉंगमार्चच्या दिशेने उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि त्यांना आश्वस्त करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने की तुम्ही जे काही स्वप्न पाहताय किंवा तुम्ही ज्या विश्वासाने आमच्यासोबत आहात तर तो सगळा विश्वास आम्ही सार्थ ठरू. धन्यवाद. नक्कीच आपण सगळ्या या ज्या मान्य व्यक्तींच्या त्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाची भूमिका दोडामार्ग तालुक्यामध्ये आढाळी MIDC यावी यासाठी सुरुवातीपासून ज्यांनी आग्रही भूमिका ठेवली आणि कोणताही विरोध न होता या पूर्ण प्रकल्पाला जमिनी दिल्या गेल्या स्थानिकांच्या माध्यमातून, आणि याच्यामध्ये सिंहाचा वाटा जो होता तो एकनाथ नाडकर्णी यांचा होता. सगळी ही एकूणच लॉंग मार्चची संपूर्ण भूमिका त्यांनी पाहिलेली आहे. एक दोडामार्गचे भूमिपुत्र म्हणून आणि दोडामार्ग वासियांची प्रतिक्रिया म्हणून आपण काय सांगाल? लवकरात लवकर दोडामार्ग वासियांच्या पदरात काहीतरी पडायचं असेल तर नेमकं काय झालं पाहिजे? आताच आपले माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र तेली, तसेच आपले प्रभाकर जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत आणि पराग गावकरने विषय मांडला. त्याचप्रमाणे माझंही म्हणणं आहे, पूर्णपणे या ठिकाणी ज्या प्रकारे संत गतीने चालू होती, म्हणजे MIDC काम म्हणा किंवा ते रोजगार देण्याचं काम किंवा उद्योग येण्याचं काम, हे सगळं काम आता गतिमान, त्याला गती मिळेल आणि लवकरात लवकर या ठिकाणी उद्योग येतील, एवढं मी या ठिकाणी सांगू शकतो. त्याचप्रमाणे सांगायचं म्हणजे ज्यावेळी MIDC जन्माला आली 13 सालामध्ये, तिथून आता विचार केला तर त्यावेळी जन्माला आलं मूल आता 6वीत गेलं, शिक्षण घेत आहे. त्यावेळी माझं वय 50 होतं, आज 60 झालं. त्यामुळे लोक आता सावंत साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे वय वाढत चाललंय, त्या MIDCचा उपयोग तरी काय होणार नंतर असं लोकांना वाटायला लागलं. पण आता खरोखर ज्यावेळी भाग घेतला प्रत्येकाने तरुणाने, आज बघितलं तुम्ही तरुण या ठिकाणी बरेच झालेले होते, या सर्व तरुणांच्या माध्यमातून नक्कीच आता त्याला गती मिळेल आणि लवकरात लवकर या ठिकाणी रोजगार चालू होतील. आणि आम्ही सुद्धा सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी मिटिंग घेऊन लवकरात लवकर आणण्यासाठी उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करू. नक्कीच ज्या पद्धतीने आढाळी MIDCसाठी हा एक आक्रोश, लोकांची जनभावना होती ती लॉंग मार्चच्या माध्यमातून राज्य सरकारकडे पोहोचवायची होती आणि तो उद्देश सफल झाला. अशा प्रकारचे संपूर्ण आपण जी प्रतिक्रिया आहे ते या मान्यवरांकडून ऐकलेले आहे. निश्चित दोडामार्ग वासियांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी, युवकांच्या रोजीरोटीच्या प्रश्नासाठी या लॉंग मार्च नंतर तरी राज्य सरकारला निश्चितच जाग येईल एवढीच अपेक्षा करावी लागेल. कोकण सात लाईव्हसाठी संदीप देसाई, बांदा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. हैदराबाद येथील युवक फिरण्यासाठी भीमाशंकर येथे आले होते. तर सुप्रसिद्ध असलेल्या काळू धबधबा इथं ते ट्रेकिंगसाठी गेले असता त्यातील 2 युवकांचा पाय सरकल्याने ते खाली पाण्यात पडले. त्यातील एक कसाबसा वर आला तर दुसरा युवक वाहत्या पाण्याबरोबर खाली वाहत जाऊन सुमारे 60 ते 70 फूट उंचावरून दरीत कोसळला. आपला मित्र आपल्या डोळ्यासमोर दरीत कोसळला हे पाहून ते 3 मित्र हतबल झाले आणि घडलेला प्रसंग
काळू धबधब्याजवळ असलेल्या गावातील गावकऱ्यांना सांगितलं. अशा वेळी रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील सुप्रसिद्ध असलेली महेश सानप यांची कोलाड रेस्क्यू टीम यांच्याकडे संपर्क केला. महेश सानप आपल्या सहकार्याने घेऊन सकाळी घटनास्थळी पोहोचले. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पाण्याच्या विरुद्ध दिशेने शोध मोहीम चालू केली. अवघ्या 30 मिनिटात त्यांना त्या युवकाचा मृतदेह कपारीत अडकलेला निदर्शनास आला. अशा परिस्थितीत वरून पडणारा पाऊस, अकरा रूप धारण केलेला धबधबा आणि सोसाट्याचा वारा याचा सामना करत त्या मृत युवकाची बॉडी पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली कुटुंबाकडे सोपवली. रुपेश रटाटे, कोकण 7 लाईव्ह, रायगड. साठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी.
कणकवली गणपती स्थान या ठिकाणी रविवारी दुपारी 1:30च्या सुमारास एका 25 वर्षाच्या तरुणाचा मृतदेह सापडला असून या तरुणाच्या संशयास्पद मृत्यूबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संदीप भोसले कणकवलीत दाखल झाले होते. कणकवली शहरांमध्ये असलेल्या गणपती स्थानानजीक 25 वर्षीय युवकाचा संशयास्पद मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. या युवकाची अजून ओळख पटली नाही आहे, पण घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी कणकवली विनोद कांबळे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संदीप भोसले, कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव, कणकवली पोलीस ठाण्याचे अंमलदार व स्थानिक गुन्हे शाखेचा स्टाफही उपस्थित होता. या तरुणाचा मृत्यू नेमका कसा झाला हे समजू शकले नाही. दरम्यान याबाबत पोलिसांनी अधिक माहिती देण्यास नकार दिला असून या तरुणाची ओळख पटवण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. कणकवली शहरातील गणपती स्थाना नजीक असणाऱ्या एका ठिकाणी या नदीच्या किनारी एक 25 वर्षीय युवकाची मृतदेह मिळाला आहे. ज्यावेळी दुपारी म्हणजे 1:30 ते 2 या सुमारास हा मृतदेह मिळाल्यानंतर कणकवली शहरासह कणकवली तालुक्यात खळबळ उडाली आहे. कारण 25 वर्षीय हा युवक असल्याचे पोलिसांनी सांगितलेले आहे. कारण या युवकाच्या गळ्याला एक कपडा असा बांधलेला होता, त्यामुळे संशयास्पद मृत्यू आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी ही खळबळ उडाली आहे. आणि कणकवली शहरात गणपती स्थानक असलेल्या बाजूच्या ठिकाणी एक जी दृश्य पाहतो, जी नदी आहे त्या नदीच्या ठिकाणीच हा जो परिसर आहे, या ठिकाणी ह्या नदीच्या बाजूला त्याची बॉडी मिळालेली आहे. आणि ती बॉडी पोलिसांना समजतात, ती माहिती स्थानिकांनी सांगितली आणि त्यांनी जी बॉडी आहे ती लगेच घटनास्थळी येऊन पंचनामा केला आणि ती रुग्णालयात गेलेली आहे. त्यानंतर अशा संशयास्पद मृत्यू समजल्यानंतर लगेचच कणकवली पोलीस निरीक्षक यांनी इथे पंचनामा येऊन केला. तसेच अपर पोलीस अधिकारी बगाडे साहेब आले, त्यांच्यासोबत गुन्हे शाखेचे अधिकारी होते. हे सर्व या ठिकाणी घटनास्थळी आलेले होते आणि त्यांनी ह्या घटनास्थळाची पाहणी केली. नेमका मृत्यू कशामुळे झालेला आहे, काय झालं आहे, तो कोण होता, कुठून आला होता, कसा होता, काय होतं ह्याची माहिती घेतली. पण सध्याच्या परिस्थितीत त्या मृतदेहाची ओळख पटलेली नाही आहे. पण ओळख पटण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. कारण आपण जर सध्याची परिस्थिती इथली जी पाहिली की ह्या गणपती स्थानावर वर्दळ असते आणि स्थानिक इथे येत असतात आणि चांगलं एक निवांत असं वातावरण आहे. पण अचानक हा मृतदेह त्या बॉडीची ओळख पटली नाही आहे. ओळख पटण्यासाठी शर्थीचे प्रयत्न पोलीस देखील करत आहेत. आपल्या माध्यमातून सांगतो की त्या बॉडीच्या उजव्या हाताला एक गोंधन गोंदलेलं आहे, त्याच्यावर असं एक नागाचं चित्र आहे. अशा पद्धतीचं त्या बॉडीचं आहे, त्याचा फोटोही देखील पोलिसांकडे उपलब्ध आहे. त्यामुळे सध्याची एक खळबळ उडलेली आहे. नेमका हा जो मृत्यू आहे तो कशामुळे झाला आहे, त्याचं नेमकं कारण काय होतं ह्याचा तर पोलीस तपासात उघड होणार आहे. पण त्याच्या ओळखच अजून पटली नसल्यामुळे पोलिसांसमोर ओळख पटवण्याचं मोठं आव्हान आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण साजरे केले जातात. त्या सणांपैकी एक नागपंचमी. शेतकऱ्यांचा मित्र असणाऱ्या नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी नागपंचमीची पूजा केली जाते. त्यानिमित्त नागपंचमीच्या पूर्वसंध्येला शहरातील बाजारपेठा गजबजून गेल्या होत्या. ठिकठिकाणी पूजेसाठी नागोबाच्या मूर्ती पाहायला मिळत होत्या. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि हिंदू धर्मात श्रावण महिन्यात विविध सण उत्सव याला सुरुवात होते. आणि एक असा सण म्हणजे जो नागपंचमी हा सण उद्या सर्वत्र आपल्याला साजरा होताना पाहायला मिळणार आहे. सर्पमित्र आपण पाहतच असतो, पण नागपंचमी निमित्त सगळेच जण जे सर्पाला असतात त्याची पूजा करतात. पूजा अर्चा करून त्याचं सहकार्य मिळावं अशा पद्धतीसाठी ही पूजा केली जाते. शेतकऱ्यांचा मित्र असणारा हा नागोबा, त्याची पूजा करण्यासाठी नागपंचमी सण कोकणात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच निमित्त बाजारपेठेत तुम्ही पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात नागाच्या प्रतिमा ज्या आहेत त्या विविध प्रकारात आपल्याला इथे पाहायला मिळतात. अगदी मोठे नागोबा सुद्धा इथे दिसून येतात. कोकणात सगळेच सण म्हटलं, अगदी नागपंचमी असेल, गोकुळाष्टम असेल, गणपती उत्सव असेल, हे सगळे सण कोकणवासियांचे जिव्हाळ्याचे सण असतात आणि मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. एक मूर्तिकार आपल्यासोबत आहे, जे वेतीय गावातनं दरवर्षी या ठिकाणी नागपंचमी निमित्त, गोकुळाष्टम असेल किंवा सगळ्या हरतालिका असेल, या सगळ्या सणानिमित्त मातीपासून बनवलेल्या मूर्त्या विकण्यासाठी येतात. काका काय सांगाल, गेली किती वर्ष तुम्ही इथे येत आहात आणि ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या कुठल्या मातीपासून बनवल्या? हॅलो, ह्या ज्या मूर्ती आहेत ना ती शाडू मातीबद्दल आम्ही बनवतो आणि ती मालवणसून आणतो. मालवणसून आणून काय ना नागोबा बनवतो, हरताका बनवतो, कृष्णा बनवतो, ते गणपती तयार करतो. ही मूर्ती काय ना आम्ही दरवर्षी सादर करतो आणि मूर्ती बनवतो आम्ही.
नक्कीच हे सगळं करत असताना नागपंचमी एक वेगळा सण असतो. तुमच्या घरी कसा नागपंचमी सण साजरा करतात? नागपंचमी हा वेगळा सण म्हणजे हा सण मोठा असतो आणि बाकीचे सण लहान लहान असतात. गणपती जरी मोठा असला तरी गणपती सण लहान असतो. हा सण मोठा असतो. कृष्णाचा लहान असतो. याच्यामुळे आम्ही मूर्ती बनवतो आणि देवाची पूजा करतो. नक्कीच कोणाकोणाचं सहकार्य मिळतं अगदी मूर्ती बनवण्यासाठी? सहकार्य म्हणजे सत्यवान गावडे हा एक कलाकार आहे. सत्यवान गावडे मुलगा माझा तो कलाकार आहे. त्या 100-200 मूर्ती बनवतात गणपतीच्या. नागोबा 200 बनवतात. कृष्ण 100 बनवतात. असं ते बनवतात आणि लोकांचा सहकार्य करतो. ओके, उद्या नागपंचमी तुमच्या घरी कशी साजरी होणार आहे? आमच्या घरी नागपंचमी साजरी म्हणजे काय, नागोबा का खात नाही. लाया, दूध वगैरे वगैरे, दुर्वा आणि बेल त्याने पूजा करतात आणि फक्त नैवेद्य दाखवतात. पातळ वगैरे खातात ना ते लोक खातात पोटासाठी. बाकी पातळीच्या नैवेद्यात खात नाही. असं आमचं साजरी करतो आम्ही. आणि फटाके वगैरे लाज नाही. गणपतीला फटाके लावता. हे फक्त गपचूप पूजा करायची. नागोबा म्हणजे का गपचूप असतो. बरोबर. नक्कीच ही एक कोकणवासियाची प्रतिक्रिया होती. स्वतः मूर्तिकार आहेत आणि सण कसा साजरा करायचा असतो हे या काकाने आपल्याला सांगितलं. बाजारपेठेत इतरत्र पण आपल्याला पाहायला मिळतात. काही नागोबांच्या मूर्ती आपण पाहतोय. मागे मोठ्या प्रमाणात उंच असलेल्या नागोबाच्या मूर्ती आपल्याला दिसतात. ते महिला पण आहेत ज्या नागपंचमीनिमित्त पातोळ्यासाठी खास लागणारी जी हळदीची पानं असतात ती आपल्याला इथे दिसतात. बाकी ही हळदीची जी पानं आहेत आणि मी लाये पण आणली. हा, ते काय याचं विशेष कारण काय असतं नागपंचमीला? नागोबाला आवडतात. हा, त्याच्यासाठी. आणि हे नागाच्या मूर्त्या पण तुम्हीच आणल्यात? घरी बनवता. कुठलं गाव तुमचं? उद्या तुमच्या गावात कसा उत्सव असतो नागपंचमीचा? बरोबर. आता सगळे सण सुरू होत आहेत. कृष्णाष्टमी आपली जन्माष्टमी येते. कृष्ण जन्माष्टमी आहे. हरतालिका आहे. गणपती येतोय. ती तयारी कशी सुरू आहे गावात सध्या? सध्या गणपती करायची तयारी आहे. नंतर कृष्णा गणपती. ही जी हळदीची पानं आहेत त्याचं काय विशेष महत्व आहे? ते आता नागोबाला आवडतात ना. त्याच्यासाठी. नागोबाला नक्कीच मोठा उत्सव आपल्याला पूर्वसंध्येला नागपंचमीच्या पाहायला मिळतोय. बाजारामध्ये अनेक ग्राहक जे आहेत ते नागाची मूर्ती खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येतात. अगदी गोकुळाष्टम पुढच्या काही दिवसात आहे. त्यानंतर हरतालिका आहे आणि गणेश उत्सव सुद्धा अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेला असताना कोकणवासियांमध्ये उत्साहाचं वातावरण या निमित्त पाहायला मिळत आहे. साहिल बागवेसह विनायक गवस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आयोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आडाळी MIDC लॉंग मार्चला तुफान प्रतिसाद. कणकवलीतील 25 वर्षीय तरुणाचा संशयास्पद मृत्यू. आणि शहीद शेषनाथ वाडेकर यांचे पुत्र वैद्यकीय मदतीच्या प्रतीक्षेत. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.